नमस्कार, आस्वाद कट्टा चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण मँगो आईस्क्रीम करतोय. त्याच्यासाठी मी अर्धा लिटर दूध घेतलंय, ते तापवून घेणार आहे. फुल क्रीम दूध घेतलेलं आहे. त्याच्यातनं मी अर्धी वाटी दूध बाजूला काढून घेतलं होतं. अर्धी वाटी दूध बाजूला काढून ठेवले आणि बाकीचं दूध आपण उकळायला ठेवलेलं आहे. आपल्याला दुधाला आता उकळी आलेली आहे. त्याच्यामध्ये आता आपण साखर टाकून घेणार आहे. इथे 3 मोठे चमचे साखर घेतलेली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. साखर घातल्यानंतर त्याला कंटिन्यू हलवत राहायचंय. आपण हे दूध आटवून घेणार आहे. आता मगाशी जे दूध काढून ठेवलं होतं त्याच्यामध्ये आता आपण कॉर्नफ्लॉवर घालून ठेवणार आहे. 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलं इथे, ते मिक्स करून घ्यायचंय. दुधामध्ये मिक्स करून घेतलं म्हणजे त्याच्या गाठी होणार नाहीत. डायरेक्ट जर आपण दुधामध्ये टोपामध्ये टाकलं तर त्याच्या गाठी होतील. आपलं दूध उकळतच एका साईडला. छान मिक्स करून झाले आपलं कॉर्नफ्लॉवर. आपण ते आता दुधामध्ये घालून घेऊ. आपलं आता दूध उकळतंय, त्याच्यामध्ये आपण हळूहळू कॉर्नफ्लॉवर घालू. कॉर्नफ्लॉवर घातल्यानंतर हलवत राहायचे आपल्याला ते पूर्ण वेळ, नाही तर मग त्याच्या गाठी होऊन जातील. गॅस बारीक ठेवायचा आहे कॉर्नफ्लॉवर टाकताना. तुम्ही बघू शकता लगेच ते घट्ट व्हायला लागले. ते जर हलवलं नाही तर त्याच्या गाठी होतील आणि दुसरं खाली लागून जाईल. हे 5 ते 7 मिनिट आपल्याला असंच हलवत राहायचंय. आपण दूध आटवलं होतं, त्याचा रंग पण आपला थोडासा चेंज झाला होता. थोडंसं असं पिवळसर झालं होतं, घट्ट झालं होतं त्याच्यामुळे. आपलं आता हे कॉर्नफ्लॉवर शिजवून झालेलं आहे दुधामध्ये. आता आपण गॅस बंद करणार आहे आणि थंड होईपर्यंत, रूम टेम्परेचरला येईपर्यंत आपण ते हलवत राहणार आहे. आपण 1 आंब्याची फोडी करून घेतलेली आहे. त्याचा मिक्सरला लावून त्याचा रस करून घेऊ आपण. आता हे आपण बारीक करून घेऊ मिक्सरला. आपण मगाशी दूध आटवून घेतलं होतं ते. त्याच्यानंतर मी इथे क्रीम घेतलेली आहे. दुधाची साई आहे आपली, 1 लिटर दुधाची साई घेतली मी इथे आणि आंब्याचा पल्प करून घेतलेला आहे. आता आपण हे सगळं मिक्स करून घेणार आहे.
त्याच्यानंतर साई घेणार आहे दुधाची. आता आपण हे सगळं मिक्स केलेलं बीट करून घेतो. आपलं आता हे मिक्स करून झालेलं आहे. त्यात आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. आपलं आता हे बीट करून झालेलं आहे मिश्रण. त्यात आपण एका बाउलमध्ये प्लास्टिकच्या डब्यामध्ये ठेवणार आहे. हा एअरटाईट डबा घेतलाय आपण. हा 3 तासासाठी आपण आता डीप फ्रीजर मध्ये ठेवणार आहे, पॅक झाकण लावून. Doing my best even though I'm so stressed out. Everything just feels like a test that I fail, so depressed when I can't seem to get out. But something deep inside won't let me quit. I swear that I'm inspired by all this shit. Tell me that I can and I won't. That's what guides me the most. Your lies, I'll do what I want. By thirst, I'm inspired by worth. I desire your worst, so you can just hide while I work. I ain't tired, you first. I'll write a second, third verse about the lies you go disperse. You never did shit, I know it hurts, but something